एक लक्षात घ्या, या देशाचो पंतप्रधान, या देशाचो मुख्यमंत्री किंवा आमदार असतलो, सरपंच असतलो, काउन्सिलर असतलो किंवा पंच असतलो, हे कोणूच देश स्वच्छ करपाक शकना. हे फक्त लोकांच्या मध्ये जागृताय करपाक शकता. आणि जर तो स्वच्छ करपाक जाय आसा कोणी, तर तो तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून या भारताच्या प्रत्येक नागरिकांनी. आणि त्याची सुरुवात जी असा की आपल्यापासून करची, आपल्या घरापासून करची, वार्डापासून करची, गावापासून करची, राज्यापासून करची. जाल्यार हो देश जो असा तो स्वच्छ जावपाक शकतलो. आणि ताकाच लागून गेले 14 पासून आयज पर्यंत गेली 4 वर्सां पुराय देशात स्वच्छता अभियान हे 2 ऑक्टोबरापासून सुरू केले. म्हणजे गांधीजींचे मिशन हे कितलीशीच वर्सां दुर्लक्षित आशिल्ले. माननीय मोदीजीन परत एकदा म्हणजे जितके स्वातंत्र्याक महत्व दिले तितकेच जे आसा हे त्यांच्यानी स्वच्छतेकूय महत्व दिले. आणि म्हणूनच 2 ऑक्टोबर 2014 पासून सुरू झाले. आणि ह्या देशाचो नवो भारत निर्माण करपा खातीर जेका आमी म्हणटा की देश स्वतंत्र जालो, पण तो नवो भारत जावपा खातीर आमच्या देशाचे पंतप्रधान ज्यांच्यानी उलो मारलेलो आसा. कोणा खातीर उलो मारला, तर या देशाच्या प्रत्येक नागरिकाक उलो मारलेलो आसा. अपने घर में कोई व्रत त्योहार करना चाहते हैं, व्रत त्योहार का समय आता है, दिवाली हो, गणेश पूजा हो, छठ पर्व हो, कोई भी व्रत और त्योहार, तो सबसे पहले हम अपने घर की सफाई करते हैं, पेंटिंग करवाते हैं, कोना कोना साफ सुथरा करते हैं. भारतवर्ष के लिए ये सरकार एक प्रकार से प्रतिदिन त्योहार मनाने वाला सरकार दिखने लगा. और इसलिए इन कार्यक्रमों को प्रारंभ करने से पहले अवश्य प्रधानमंत्री के मन में ये बात आई होगी कि देश का कोना कोना पहले स्वच्छ हो जाए, साफ हो जाए.